कसे काय म्हणजे गेले 2 दिवस पीके चषक 2025 केरवडे गावामध्ये चालू होता. रोजच्यासारखी आम्ही मंदिरात दिलो, पाया वगैरे पडलो आणि या टुर्नामेंटमध्ये आमचा सुद्धा संघ खेळत होतो. इल्यानंतर सगळ्यात पहिले तर आम्ही जर्सी वगैरे घेतलो आणि मंडळी या आयोजन कृष्णा परब, प्रकाश ठाकूर आणि त्यांचे मित्रमंडळी यांच्याकडनं होता केरवडे ग्रुपतर्फे. तर पहिल्याच मॅचमध्ये अर्जुनला आमच्या मॅन ऑफ द मॅच मिळाला आणि आम्ही सगळे हॅप्पी होतो. नंतर दुसरी मॅच आम्ही हरलो. त्यानंतर घरात जायचं होतं. मित्रांनी हल्लीच नवीन गाडी घेतली आणि ती जरा चालवून बघितली. त्यानंतर आमच्या ग्राउंडवरती इलो. थोडा वेळ प्रॅक्टिस केलं आणि मंडे आता मॅच आमची दुसऱ्या दिवशी होती. तर करेक्ट नेक्स्ट डे आम्ही सकाळी येऊन पोहोचलो आणि पहिली मॅच होती ती आमका काही करून जिंकायची होती, नाही तर आम्ही बाहेर जाणं असतो. तर आम्ही पहिलीच मॅच जिंकलो. त्या मॅचमध्ये सुद्धा अर्जुनलाच मॅन ऑफ द मॅच मिळाला आणि त्यानंतर मस्त आराम करूच होतो. थोडं वेळ मस्त शांत सावलीच्या ठिकाणी सगळेजण एकत्र येलो आणि खाऊ वगैरे येताना घेऊनच येलो आणि म्हटलं इकडे शांततेच्या वातावरणातच खाऊ वगैरे खाऊया. आणि त्यानंतर आमची मॅच होती. थोड्या वेळानंतर आमची मॅच लागली. क्वार्टर फायनलमध्ये सुद्धा अर्जुनला मॅन ऑफ द मॅच मिळाला आणि मंडे आम्ही सेमीफायनल हरलो. माका एवढी बॅटिंग तर येणार नाही, पण बॉलिंग टाकूचं नक्कीच 100% प्रयत्न केले आणि गेम असा म्हणजे त्याच्यात काय हारजीत होईतच असतं. नंतर फायनल मॅच झाली आणि बक्षीस वितरणच्या वेळी आमचं संघ होतं, तर संघ मालक म्हणून स्वागत करण्यात दिला. त्यानंतर तुमच्या प्रेम आणि सपोर्टमुळे आपलं सत्कार सुद्धा झालो आणि संपूर्ण टुर्नामेंटमध्ये मॅन ऑफ द सिरीज आमच्या अर्जुनला मिळाला LED टीव्ही. नंतर मंडळी थर्ड प्राइज आम्ही घेतलो. त्यानंतर फर्स्ट प्राइज ग्लॅडिएटर संघाक मिळाला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंदिरात दिलो, रोजच्या सारखे ट्रॉफी वगैरे ठेवलो, पाया पडलो आणि डायरेक्ट मित्राच्या घराकडे येऊन पोहोचलो, त्याच्या घरात त्यांची रिॲक्शन घेऊ. आणि खरोखर तर मंडळी जेव्हा आपले कष्ट प्रामाणिक असतात ना, त्याचा फळ या नेहमी चांगलाच मिळतं आणि आपल्यामुळे आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती आनंद असताना त्याचा सुख ह्या वेगळाच असता.